हॅलो ऑल अँड वेलकम टू अवर चॅनल होलिस्टिक फॅक्ट्स. प्रिलिम्स प्राईम व्हिडिओजमध्ये आज आपण रूल ऑफ लॉ इंडेक्सबद्दल बघूया. तर सगळ्यात आधी हा सध्या न्यूजमध्ये का आहे, कारण रूल ऑफ लॉ इंडेक्स मार्चमध्ये झाला होता. तर एक पिटिशन फाईल केला गेलं होतं सुप्रीम कोर्टमध्ये, आस्किंग द कोर्ट टू डिरेक्ट द गव्हर्नमेंट टू सेट अप एक्सपर्ट पॅनल्स टू बूस्ट इंडियाज प्रॉस्पेक्ट इन द रूल ऑफ लॉ इंडेक्स. कारण सध्या रूल ऑफ लॉ इंडेक्समध्ये आपलं रँकिंग फार खराब आहे. तर 2020च्या इंडेक्समध्ये इंडियाचा रँक 69th होता अमंग 128 कंट्रीज, आणि इंडियाचा रँक कधीच टॉप 50मध्ये नव्हता आलेला. तर ह्या पुअर परफॉर्मन्सेसमुळे आपल्यावर जनरल पब्लिकवर काय फरक पडतो, तर कॉन्स्टिट्यूशननी प्रॉमिस केलेल्या काही गोष्टी जसं की राईट टू लाईफ, लिबर्टी, इकॉनॉमिक जस्टिस, फ्रॅटर्निटी, इंडिव्हिज्युअल डिग्निटी अँड नॅशनल इंटिग्रेशन, या सगळ्या गोष्टींवरती खूप डिव्हस्टेटिंग इफेक्ट पडू शकतो जर आपण रूल्स फॉलो नाही केले, जर रूल ऑफ लॉ आपण फॉलो नाही केला तर. अँड इट ऑल्सो ऑफेंड्स राईट्स गॅरंटीड अंडर आर्टिकल 14 अँड 21. तर आर्टिकल 14मध्ये तर रूल ऑफ लॉ इज इम्प्लिसिट, आणि आर्टिकल 21 आपल्याला राईट टू लाईफ आणि लिबर्टीचे रिलेटेड काही राईट्स प्रोव्हाइड करतो. इट इज वन ऑफ द फंडामेंटल राईट्स. देन द कन्सेप्ट ऑफ रूल ऑफ लॉ हा एक खूप जुना कन्सेप्ट आहे, राईट, आत्ताचा नाही आहे. देन एरिस्टोटल हॅड डिफाईन्ड रूल ऑफ लॉ ॲज गव्हर्नमेंट ऑफ लॉ ॲज अपोज टू गव्हर्नमेंट ऑफ मॅन. तर ही जी गव्हर्नमेंट आहे, इट इज नॉट रन बाय मेन, ठीक आहे, इट इज रन बाय लॉ. इट हॅज टू बी रन बाय लॉ, कॉज जर लॉ तुम्ही फॉलो करताय तर तुम्ही इम्पार्शियल आहे, आणि तर तुम्ही बघू शकता की सगळ्यांचं वेलफेअर इथे फॉलो केला जात आहे की नाही. आपल्या इकडे आर्टिकल 14मध्ये हे इम्बॉडीड आहे. तर आर्टिकल 14 काय म्हणतं, द स्टेट शॅल नॉट डिनाय टू एनी पर्सन इक्वॅलिटी बिफोर द लॉ ऑर द इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉज विदिन द टेरिटरी ऑफ इंडिया. तर इक्वॅलिटी बिफोर लॉ अँड इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ. लॉ समोर कोणीही लहान मोठा नाही आहे, आणि प्रत्येकाला लॉ हा एकाच पद्धतीने लागू होईल. इट डझंट मॅटर वेदर यू आर रिच ऑर यू आर पुअर, ठीक आहे. देन सुप्रीम कोर्टचं अजून एक व्हर्डिक्ट होतं की रूल ऑफ लॉ इज एम्बॉडीड इन आर्टिकल 14 इज बेसिक फीचर ऑफ द कॉन्स्टिट्यूशन, आणि बेसिक फीचर ऑफ द कॉन्स्टिट्यूशन तुम्ही अमेंडमेंटनी सुद्धा घालवू शकत नाही. तर रूल ऑफ लॉ इंडेक्सबद्दल आता आपण थोडं बघून घेऊया. वर्ल्ड जस्टिस रिपोर्ट रूल ऑफ लॉ इंडेक्सला रिलीज करतात, आणि इट इज डिझाईन टू ऑफर डिटेल्ड अँड कॉम्प्रिहेन्सिव्ह पिक्चर ऑफ द एक्सटेंट टू विच कंट्रीज अधेअर टू द रूल ऑफ लॉ इन प्रॅक्टिस. तर प्रॅक्टिकल सेन्समध्ये कंट्रीज कुठल्या म्हणजे किती ते लॉला फॉलो करतात, रूल ऑफ लॉ फॉलो करतात, हे यात मेजर केलं गेलेलं आहे. तो क्वांटिटेटिव्ह काही परफॉर्मन्स फॅक्टर्स आहेत, याच्यात 8 फॅक्टर्स आहेत. Constraints on government powers, absence of corruption, open government, fundamental rights, order and security, regulatory enforcement, civil justice and criminal justice. आणि सॅडली इंडियाचा परफॉर्मन्स 8ही फॅक्टरमध्ये सॅटिस्फॅक्टरी नाही आहे. Then World Justice Report also defines the rule of law system as one in which following 4 universal principles are followed. आपण क्वांटिटेटिव्ह मेजरमेंटचं तर बघून घेतलं, हे 4 युनिव्हर्सल प्रिन्सिपल्ससुद्धा लक्षात ठेवूयात. द गव्हर्नमेंट अँड इट्स ऑफिशियल्स अँड एजंट्स आर अकाउंटेबल अंडर द लॉ. ज्याला जे वाटेल ते करू शकत नाही. दे आर हेल्ड अकाउंटेबल अंडर द लॉ. द लॉज आर क्लिअर, पब्लिसाइज्ड, स्टेबल अँड फेअर अँड प्रोटेक्ट फंडामेंटल राईट्स इन्क्लुडिंग द सिक्युरिटी ऑफ पर्सन अँड प्रॉपर्टी. The process by which the laws are enacted, administered and enforced is accessible, efficient and fair. त्यामुळे ट्रान्सपरन्सी खूप इम्पॉर्टंट आहे, आणि जस्टिस इज डिलिव्हर्ड बाय कॉम्पिटंट, एथिकल अँड इंडिपेंडेंट रिप्रेझेंटेटिव्स and neutrals who are of sufficient number, have adequate resources and reflect the makeup of the communities they serve. आता आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे एक वन ऑफ द बिगेस्ट प्रॉब्लेम इज की आपल्याकडे इनफ ज्युडिशरी पर्सनल नाही आहे. यांचं म्हणणं काय आहे की ज्युडिशरी इंडिपेंडंटही हवा, आणि ज्युडिशरीची तुमची स्ट्रेंथ इतकी हवी की ती पूर्ण कंट्रीला सर्व करू शकता येत आहे, आणि दे कॅन represent द कम्युनिटी दॅट दे सर्व. त्याच्यानंतर इंडेक्सचं आपण थोडे परफॉर्मर्स वगैरे बघून घेऊया. तर टॉप परफॉर्मर्स जर आपण बघितले तर आहेत डेन्मार्क, नॉर्वे, फिनलँड, स्वीडन, नेदरलँड्स, जर्मनी एक्सेट्रा. तर युजली ह्याच कंट्रीज असतात, आपल्याला माहिती आहे गव्हर्नन्स रिलेटेड पुष्कळशा इंडेक्सेसमध्ये याच टॉप परफॉर्मर्स असतात, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बॉटम परफॉर्मन्सेस बघितले तर मॅक्सिमम सगळ्यात कमी परफॉर्म करणारे आफ्रिकन कॉन्टिनेंटचे आहेत. अदर दॅन दॅट साऊथ एशिया वगैरे बघितलं तर पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे एशियामध्ये, ठीक आहे, विच आर नॉट परफॉर्मिंग व्हेरी गुड. आणि 128 कंट्रीजला हा कवर करतो, लक्षात ठेवा.
देन ओव्हरऑल रूल ऑफ लॉ स्कोर चेंजेस जर आपण बघितलं, इथे आपण चेंज बघतो आहे. तर हे तुम्हाला कलर कोडिंगमध्ये इथे या ग्राफमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर आपण हे रेडिश, ऑरेंज आणि येल्लो हे कलर्स बघितले तर ह्या त्या कंट्रीज आहेत ज्यांच्यामध्ये रूल ऑफ लॉ परफॉर्मन्स जो आहे तो सतत कमी होतो आहे. तर इंडिया आपण जर बघितलं तर -2.0 ते -0.1% चेंज आहे. ठीक आहे. आणि इंडिया लक्षात ठेवा टॉप 50मध्ये कधीच नाही आलेला आहे आणि परफॉर्मन्स आपला खराब होत चाललेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बाकी काही कंट्रीज आहेत ज्यांचा परफॉर्मन्स चांगल्याने वाढत चालला आहे. आफ्रिकन कॉन्टिनेंट आपण बघितलं तर वर्स्ट परफॉर्मिंग कंट्रीज पण आहेत तिथे. ॲट द सेम टाईम तिथे परफॉर्मन्स खूप फास्ट पद्धतीने इन्क्रीजसुद्धा होतो आहे. आणि त्यानंतर हे पिटिशन तर आपण बघितलं. त्याच्यानंतर रूल ऑफ लॉ इंडेक्स बघितला आपण. सुप्रीम कोर्टचा यावर काय टेक आहे, तर सुप्रीम कोर्टचं असं म्हणणं आहे की ही केस जी आहे ती सुप्रीम कोर्टसाठी योग्य नाही. इथे गव्हर्नमेंटचा टेक असायला हवा आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला स्वतःहून यावरती ॲक्शन घ्यायला हवी. ठीक आहे. तर हे होतं आजच्या प्रिलिम्स प्राईम व्हिडिओबद्दल. आज आपण रूल ऑफ लॉ इंडेक्स बघितला. प्रिलिम्स पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप इम्पॉर्टंट इंडेक्स आहे. आणि आय होप यू लाईक दिस व्हिडिओ, अँड इफ यू डिड प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब टू अवर चॅनल होलिस्टिक फॅक्ट्स. थँक्यू.